बाप बोलतोय मी बाप, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय, तोच बाप. साहित्यिकांनो, साहित्यिकांनो, तुम्हाला सांगू का तुम्ही आई रेखाटली, मान्य आहे, मान्य आहे. तुम्ही बाप ही रेखाटाल का, बाप ही रेखाटाल का, सांगा ना त्या मुलाला, थकलोय मी, संपले सर्व ताकद माझ्यातली, नातवंडांना अंगा. बाप बोलतोय रे बाप, तुमच्या मधला एक सामान्य बाप बोलतोय रे बाप. साहित्यिकांनो तुम्हाला नाही का कळली माझी व्यथा, साहित्यिकांनो तुम्हाला नाही का कळली माझी कथा. तुम्ही रेखाटला तो माणसूळ करणारा तो बाप, तुम्ही रेखाटला दारूच्या धुंदीमध्ये असणारा तो बाप. तोच बाप बोलतोय रे, तोच बाप. यशोदेची भक्ती तुम्ही गायली, मान्य आहे. पण भर पावसात जीवाचा तुकडा घेऊन जाणार तो जीवाचा तुकडा घेऊन जाणार तो वासुदेव तुम्ही कसा काय विसरलात त्या वासुदेवाला, कसा काय विसरला. राम थांब जाऊ नको सोडू मला वनवासामध्ये, अशी आक्रोश करणारी ती कौशल्या तुम्ही काय केली, मान्य आहे. पण पुत्र योगाने तळपळून मला तो दशरथ तुम्ही कसा काय काढलात, त्या दशरथाला कसा काय काढलात. तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप. स्वतःची स्वप्ने मारून मुलाच्या स्वप्नांचा विचार करणारा तोच बाप बोलतोय रे, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप. तुला अरे तुझ्या ऍडमिशन पासून शिक्षणापासून नोकरी लागेपर्यंत कित्येक उंबरठे झिजवणारा तोच दुर्दैवी बाप बोलतोय हो, तोच दुर्दैवी बाप. आलेल्या स्थळाला विनोदीपणे वरमाळा घालणाऱ्या त्या मुलीचा सर्वात मोठा विश्वास म्हणजे बाप असतो, बाप बोलतोय बाप. अहो पायाला ठेच लागली की आई म्हणाले तुम्ही, अहो भला मोठा ट्रक आला की बापरेच म्हणताच ना रे. आई छोट्या दुकानामध्ये पुरवते, मान्य आहे. पण भल्या मोठ्या दुकानामध्ये स्वतःच्या छातीची ढाल करून तुमच्या पाठीशी उभा राहणार तो बापच असतो ना रे, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय रे, तोच बाप. आई म्हणजे माया अगदी खरंय. पण बाप म्हणजे स्वतःच्या चेहऱ्यावरती दुःख लपवून मुलाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा तोच बाप बोलतोय मी, तोच बाप बोलतोय, तोच बाप बोलतोय, तोच बाप बोलतोय, तोच बाप. लोक म्हणतात आई म्हणजे माया अगदी खरंय. पण बाप म्हणजे स्वतःच दुःख लपवून मुलाच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा तोच बाप बोलतो रे, तोच बाप बोलतो. बापाची इच्छा काय असते मुलाच्या, बापाची इच्छा काय असते ते काय, जे माझ्या वाट्याला आले नाही ते माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये, एवढीच इच्छा असते रे त्या बापाची, तोच बाप बोलतोय मी, तोच बाप थकलोय संपले माझ्या शिक्षण सर्व ताकद, नातवंडांना अंगा खांद्यावर खेळावं अशी इच्छा होती माझी. पण आज माझ्या अंगाला म्हातारपण आलंय, म्हणून माझं त्याला ओझं वाटतंय म्हणून त्याला मला घराबाहेर काढलंय मला घराबाहेर. सांगा ना त्या मुलाला, घे म्हणा एकदा घरात, तोच बाप बोलतोय,
बाप खरं सांगू त्या सांगा ना त्याला त्या घरात जीव गुंतला आहे हो माझा गुंतला त्याच्या घराच्या प्रत्येक विटेवर स्पर्श झालाय फक्त स्पर्श झालाय माझा. जीव गुंतलाय हो माझा जीव गुंतला गुंतला. तुला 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 आठवतंय तू रात्री तापाने फणफणला होतास तेव्हा तेव्हा 3 किलोमीटर तुला चालत तुला माझ्या खांद्यावर चालत नेलं होतं रे चालत तेव्हा पाय माझे नाही दुखलेले नाही कारण माझ्या पाठीवर माझं जग उभं होतं रे जग तोच बोलतोय रे तोच. त्या बापानं तुला सावली दिली त्याला पुन्हा उभं करू नका रे नका एक दिवस असा येईल जिवंत असलेल्या बापाची किंमत त्याच्या फोटोवर हार घालून समजेल रे तोच बाप बोलतोय मी तोच बाप